गुड मॉर्निंग ऑल ऑफ वन. आता आपण आज हा एकदम महत्वाचा टॉपिक बघणार आहे. ओके, इंडियन रेल्वेचं क्लासिफिकेशन वगैरे कसं केलंय आपण, काय त्याच्यानंतर गेजेस काय राहतात, हे सर्व काही आपण आजच्या लेक्चर मध्ये बघणार आहे. मग आता आपण आजचं जे लेक्चर आहे ते स्टार्ट करू. ओके, इथे बघणार आहे आता आपण आजचा टॉपिक आपला क्लासिफिकेशन ऑफ इंडियन रेल्वेज बेस्ड ऑन स्पीड क्रायटेरिया. ओके, म्हणजे आता स्पीड नुसार त्याला कसं क्लासिफाय केलं गेलंय. बेस्ड ऑन स्पीड क्रायटेरिया इंडियन रेल्वेज हॅव बीन क्लासिफाईड इंटू 5 ग्रुप्स ॲज फॉलोज. हे 5 ग्रुप मध्ये आपण त्याला डिस्ट्रीब्यूट केलं ॲज पर देअर स्पीड. मग फर्स्ट वन इज ग्रुप ए, युजली ट्रंक रूट्स ऑन विच द स्पीड ऑफ द ट्रेन्स. आता आपण काल बघितलं होतं ट्रंक रूट्स कोणाला म्हणतो आपण. ब्रॉड गेजचे 6 टाईप होते आणि मीटर गेजचे 3 टाईप होते. असे जवळजवळ 9 रूट जे त्या रूट्सला आपण ट्रंक रूट म्हणतो. ऑन विच द स्पीड ऑफ द ट्रेन शुड बी केप्ट ॲट 160 किलोमीटर पर आवर और मोर ॲज क्लासिफाईड इन दिस ग्रुप. ओके, म्हणजे जेव्हा आपण स्पीडच्या क्रायटेरियानी इंडियन रेल्वेचं क्लासिफिकेशन करतोय तेव्हा ग्रुप ए मध्ये काय राहतं, ज्या ट्रेनचा स्पीड हा 160 किलोमीटर आवर पर्यंत म्हणजे तेवढा आहे किंवा त्याच्यापेक्षा जास्त राहणार आहे, अशा ट्रेन या ग्रुप ए मध्ये येतील. द फॉलोइंग रूट्स कॅरीज अंडर दिस कॅटेगरी. मग कोणते रूट जे त्या कॅटेगरीमध्ये येतात, दिल्ली हावडा. ओके, म्हणजे दिल्ली टू काय हावडा जो काय असेल तो रूट जो येतो ग्रुप ए कॅटेगरीमध्ये येणार. न्यू दिल्ली टू काय दिले कोटा, व्हाया काय म्हटलंय न्यू दिल्ली टू मुंबई, मुंबई पर्यंत राहणार ते, पण व्हाया कोटा. कोटा थ्रू जेव्हा ती जाणार ट्रेन त्या केसमध्ये तिचा जो स्पीड आहे तो 160 किलोमीटर पर आवर असेल. न्यू दिल्ली टू काय म्हटलंय त्यांनी चेन्नई. रूट काय दिलं आपल्याला, ट्रंक रूट बाय ग्रँड ट्रंक रूट. हावडा टू मुंबई. ओके, म्हणजे एक ग्रुप ए मध्ये 4 एक प्रकार बघितले आपण. त्याच्यानंतर आपण बघतो ग्रुप बी. अंडर दिस ग्रुप दोज रूट्स हॅव बीन क्लासिफाईड ऑन विच द मॅक्झिमम स्पीड ऑफ 130 किलोमीटर पर आवर. म्हणजे आधीचं जे होतं ग्रुप ए त्याच्यात काय बघितलं आपण, 160 ते त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे 160 किलोमीटर पर आवर आणि त्याच्यापेक्षा पण जास्त स्पीडचे जे असतील ते ग्रुप ए मध्ये येतात. आणि ग्रुप बी मध्ये काय 130 किलोमीटर पर आवर पर्यंत. ओके, म्हणजे 130 पर्यंतचे जे असतील ते काय राहणार ग्रुप बी मध्ये येणार. ऍट प्रेझेंट 13 रूट्स कम अंडर दिस कॅटेगरी. सध्याच्या कंडिशनला 13 असे रूट्स जे या कॅटेगरीमध्ये मोडतात. मग फर्स्ट वन इज अलाहाबाद टू इटारसी भुसावळ, कल्याण टू चेन्नई, खरगपूर, वाडी काझीपत, हावडा टू काय म्हटलं इथे लास्ट स्टॉप काय आपला न्यू जलपरी, सीतारामपुरा टू मुगलासराई, क्यूल टू बोरोरा, दिल्ली टू काय इथे अंबाला, अंबाला टू काय म्हटलंय पठाणकोट. म्हणजे असे नंबर ऑफ रूट्स दिले आपल्याला, त्यांची नावं दिले फक्त. अंबाला टू काय म्हटलंय मुगलसराई, आरोकम टू कोइंबतूर, बरोदा टू अहमदाबाद आणि जलारपेट टू बँगलोर. ओके, म्हणजे असे 13 रूट जे आहे त्या रूटला काय स्पीड लिमिट काय राहणार आहे 130 किलोमीटर पर आवर पर्यंत. नेक्स्ट बघतो आपण ग्रुप सी. ऑल सब अर्बन रूट्स ऑफ मुंबई अँड कोलकाता फॉल अंडर दिस ग्रुप. म्हणजे जे काही सब अर्बन म्हणजे लोकली जे असतील, आता आपण बघतो की मुंबईकडनं लोकल एखादं दुसरीकडे पुणे साईडला ट्रेन चालली आहे किंवा मुंबईकडनं आपण दुसरं एखादा पनवेल झालं अशा किंवा पनवेलच राहणार. ओके, म्हणजे जे काही लोकल रूट्स राहणार आहे ते जर एकदम लॉंग पर्यंत जाणार नसेल तर असे जे काही लोकल रूट्स राहणार आहे सब अर्बन रूट्स त्यांना काय म्हणणार आहे आपण त्या ग्रुपमध्ये येणार अंडर दिस ग्रुप. ते काय ग्रुप सी मध्ये. त्याच्यानंतर राहतं ग्रुप डी. ऑल अदर रूट्स वेअर द मॅक्झिमम सँक्शन स्पीड इज 100 किलोमीटर पर आवर फॉल अंडर दिस ग्रुप. म्हणजे 100 किलोमीटर पर आवर पर्यंतचा जर स्पीड असेल तर ते ग्रुप डी मध्ये येणार. द अदर सँक्शन्स अँड ब्रांच लाईन्स वेअर मॅक्झिमम सँक्शन स्पीड इज लेस दॅन 100 किलोमीटर. म्हणजे आपण काय बघितलं, ग्रुप ए बघितला 160 किलोमीटर आणि त्याच्यापेक्षा जास्त. ग्रुप बी मध्ये 130 किलोमीटर पर्यंत. ग्रुप सी मध्ये आता इथे किलोमीटर दिलं नाही पण हे काय 130 टू 100च्या बिटवीन राहणार. ग्रुप डी जे आहे ते 100 पर्यंत आणि त्याच्यानंतर म्हणजे 100 पेक्षा जास्त असेल तर. आणि ग्रुप ई काय दिलंय लेस दॅन 100, 100 पेक्षा कमी साठी ग्रुप ई राहणार. मग आता नेक्स्ट टॉपिक बघतो आपण झोन्स ऑफ इंडियन रेल्वे. आपण बऱ्याच ठिकाणी वेस्टर्न रेल्वे ईस्टर्न रेल्वे असं ऐकतो. म्हणजे झोन वाईज काय झालंय त्या रेल्वे जे आहे त्या डिवाइड केल्या गेल्या आहे. मग आता ह्या झोन्स बघू रेल्वेचे काय काय. इन 1950 द इंडियन गव्हर्नमेंट अक्वायर्ड कंट्रोल ओव्हर ऑल रेल्वे एक्सेप्ट व्हेरी फ्यू प्रायव्हेट कंपनीज. म्हणजे जवळजवळ सगळ्या जे काही रेल्वेज वगैरे त्याच्यावर अक्वायर्ड करून त्यांनी काय केलं, कंपनीवर गव्हर्नमेंटनी काय केलं अक्वायर करून घेतलं आणि कंट्रोल स्वतःकडे घेतलं. द एंटायर रेल्वे सिस्टीम कंप्राइजिंग 35 रेल्वे ऍडमिनिस्ट्रेटर्स बिफोर एप्रिल 1951 वॉज रिग्रुप इन टू द फॉलोइंग 9 झोन्स. ओके, म्हणजे 1951 भारताला स्वातंत्र्य भेटल्यानंतर काय केलं, मग
हे जे काही 50 मध्ये 1950 मध्ये गव्हर्नमेंटने ते कंट्रोल सगळं घेऊन घेतलं. त्याच्यानंतर जे काही 35 रेल्वे ऍडमिनिस्ट्रेटर्स होते, नंबर ऑफ ऍडमिनिस्ट्रेटर असतील, त्या सगळ्यांना मर्ज करून त्याचं काय केलं, 9 झोन करून टाकले फक्त. ओके. मग त्याच्यात झोन कोणकोणते? ईस्टर्न रेल्वे, जे ईस्ट साईडला असेल ते, साऊथ ईस्टर्न रेल्वे, त्याच्यानंतर नॉर्दर्न रेल्वे, नेक्स्ट आहे नॉर्थ ईस्टर्न रेल्वे, साऊदर्न रेल्वे, सेंट्रल रेल्वे, वेस्टर्न रेल्वे, नॉर्थ ईस्टर्न फ्रंटियर रेल्वे, साऊथ सेंट्रल रेल्वे. ओके. मग त्याच्यात नेक्स्ट आहे परमनंट वेज. नेक्स्ट टॉपिक बघतो आपण परमनंट वेज. आता हे 9 झोन तर बघितले आपण रेल्वेचे कोणकोणते होते. परमनंट वेज काय राहते ही कन्सेप्ट बघू आपण. द कॉम्बिनेशन ऑफ रेल्स, त्याच्यानंतर फिटेड ऑन स्लीपर्स अँड रेस्टिंग ऑन बलास्ट अँड सबग्रेड इज कॉल्ड द रेल्वे ट्रॅक ऑर परमनंट वे. म्हणजे इथे ह्या डायग्राम मध्ये जो काही सेटअप दिसतो आपल्याला, याच्यात काय दिसतंय, आता हा एक रूळ दिसतोय. हे काय झाले, रूळ म्हणजे ते रेल झाले. त्याच्यानंतर हे जे काही पूर्वी हे जे स्लीपर खाली जो काही मेंबर टाकलाय, हे जे आपल्याला रेल दिसत आहे ते कशाला अटॅच केले, इथं खाली वुडन मेंबर दिसतो आपल्याला. ओके. मग याच्यात स्लीपर जे त्याचे डिफरंट टाइप्स राहतात, वुडन राहणार, कॉन्क्रीट राहणार. मग काही ठिकाणी लाकडी वापरले राहतात, काही ठिकाणी कॉन्क्रीटचे वापरतात. ते मग हे वुडन मेंबर दिसतोय त्याला आपण स्लीपर म्हणतो. हा जो काही हॉरिझॉन्टल मेंबर आपल्याला इथे दिसतोय, हा हॉरिझॉन्टल मेंबर जो दिसतोय डायग्राम मध्ये, तो त्याला आपण स्लीपर म्हणतो. त्याच्यानंतर एक फास्टनर, म्हणजे जे काही नट बोल्ट वगैरे दिसत आहे त्याला फास्टनर म्हणतात. आणि खाली ही जी खडी दिसते ती काय झाली, बलास्ट. ओके. म्हणजे पूर्ण याचा जो काही सेटअप राहतो त्याला आपण काय म्हणतो, परमनंट वे. ओके. खाली अजून एक डायग्राम आहे ती पण बघू. आता इथे कॉन्क्रीटचे स्लीपर आहे, सेम तशीच डायग्राम आहे, फक्त याच्यात चेंज काय झाला, बलास्ट तसेच आहे, रेल्स सेम राहणार. इथे स्लीपर जे आहे ते कसे यूज केले, याच्यात कॉन्क्रीटचे यूज केलेले. आणि हे फॉर्मेशन म्हणजे ते खालचा जो लेअर आहे सब बेस, त्याला आपण काय म्हणतो, फॉर्मेशन. मग आयडियल रिक्वायरमेंट्स ऑफ अ परमनंट वे, म्हणजे हा पूर्ण सेटअप जो काय राहणार त्याला आपण परमनंट वे म्हणतो. तिथून ट्रेन काय होणार आहे, पास होणार आहे त्या पर्टिक्युलर रेल्वेचा जर भाग बघितला, म्हणजे रस्ता म्हटल्यावर आपण कसं डांबरीकरण करतो, जेवढा रस्ता असेल जिथून गाड्या पास होणार आहे तेवढा पार्ट, तर तो पूर्ण पार्ट जो आहे तो काय रस्त्याच्या याच्यात येतो. आपण त्याच्यावरून ठरवतो की तो 12 फुटी रोड आहे का 60 फुटी रोड आहे. तसं जिथं रेल्वेचं काय हा वे ठरलेला आहे, इथून आता ह्या कॉर्नर पासून चालू होतं तर इकडे ह्या कॉर्नर पर्यंत, म्हणजे एवढा काय झाला, हा परमनंट वे झाला. त्याच्या खाली तो लेअर तयार केला होता, त्याच्यानंतर इथं बलास्ट टाकलं, मग काय केले, स्लीपर्स टाकले आणि मग त्याच्यावरती रूल फिट केले. ओके. मग आता हे परमनंट वेच्या आयडियल रिक्वायरमेंट काय राहतात. आयडियल रिक्वायरमेंट्स ऑफ अ परमनंट वे. परमनंट ट्रॅक इज रिगार्डेड टू बी सेमी इलेस्टिक इन नेचर. म्हणजे काही परमनंट आहे ते कसे आहे, परमनंट ट्रॅक सेमी इलेस्टिक इन नेचर. देर इज पॉसिबिलिटी ऑफ ट्रॅक गेटिंग डिस्टर्ब बाय द मुव्हिंग व्हील लोड्स. द ट्रॅक शुड बी कन्स्ट्रक्टेड अँड मेंटेन कीपिंग द रिक्वायरमेंट्स ऑफ अ परमनंट वे. ओके. म्हणजे आता याच्यात काय राहतं, जेव्हा ट्रेन पास होणार आहे तिथून, तर ट्रेनच्या लोडने जे आहे ते थोडंफार तिथं काय होणार आहे, व्हायब्रेशन होणार आहे. मग व्हायब्रेशन म्हणून त्यात तिथं काय म्हटलं आपण त्याला, सेमी इलेस्टिक. म्हणजे व्हायब्रेशन होतं थोडंफार, त्याच्यात तो खाली दाबला जातो, परत ट्रेन गेल्यानंतर तो परत त्याच्या ओरिजिनल पोझिशन मध्ये येऊन जातो. म्हणून मग हे काय झालं, सेमी इलेस्टिक इन नेचर. ओके. इलेस्टिसिटी म्हणजे काय राहतं, द प्रॉपर्टी इन विच आफ्टर रिमूव्हल ऑफ लोड, ओके, द मटेरियल गेन इट्स ओरिजिनल शेप अँड साईज. म्हणजे एकदा लोड रिमूव्ह केला की तो जो मटेरियल तो काय करतो, त्याची ऍक्च्युअल शेप अँड साईज जे ते परत रिगेन करतो. मग तसंच इथं परमनंट वे मध्ये जेव्हा रेल्वे त्याच्यावरनं जाते तेव्हा तात्पुरतं ते रूळ वगैरे जे ते असे दाबले जातात. तिथं खाली नॉर्मल व्हेरिएशन होतं की ज्याच्याने ते तुटणार वगैरे नाही आणि परत त्याच्या ऍक्च्युअल पोझिशनला येऊन जातं. मग हे जे काही झालं ते काय, सेमी इलेस्टिक. देर इज पॉसिबिलिटी ऑफ ट्रॅक गेटिंग डिस्टर्ब बाय द मुव्हिंग व्हील लोड्स. मग तिथं पॉसिबिलिटी राहते की जेव्हा गाडी तिथून पास होते ते व्हील लोड जे त्याच्याने ते मुवमेंट होऊ शकते तिथे. द ट्रॅक शुड बी कन्स्ट्रक्टेड अँड मेंटेन कीपिंग द रिक्वायरमेंट्स ऑफ अ परमनंट वे. ओके. मग इथे काय म्हटले, द ट्रॅक शुड बी कन्स्ट्रक्टेड अँड मेंटेन. ती कन्स्ट्रक्ट केली जाते आणि मेंटेन केलं जातं, कीपिंग द रिक्वायरमेंट्स ऑफ अ परमनंट वे. मग ते परमनंट वेच्या जे काही रिक्वायरमेंट असतील त्या तिथं फॉलो करून ते केलं जातं. फॉलोइंग आर द बेसिक रिक्वायरमेंट्स ऑफ अ परमनंट वे. मग खाली काही बेसिक रिक्वायरमेंट दिल्या आहे परमनंट वेच्या. द गेज शुड बी करेक्ट अँड युनिफॉर्म. आता गेज म्हणजे काय राहतं बघा, इथे हे रेल त्यांनी नाव दिलं आपल्याला, इथं इकडे इकडच्या साईडला एक रूळ आहे आणि ह्या साईडला पण एक रूळ दिसतोय. तर हे जे काही दोन रूळ दिसत यांचं इनर टू इनर जे डिस्टन्स राहतं त्याला आपण गेज म्हणतो. ओके. मग इथं काय सांगितलं, हे जे काही गेज आहे, आता या दोघांमधलं जे डिस्टन्स आहे ते सेम पाहिजे. नाही तर इकडं आता इथे समजा 1600 mm आहे आणि पुढे जाऊन 500 mm झालं, तर तो रूळ जो आहे, तो जो डबा आहे तो घसरून जाईल, पडू शकतो, ऍक्सिडेंट होऊ शकतो. म्हणून हे दोघांमधलं डिस्टन्स जे आहे ते प्रॉपर मेंटेन पाहिजे एकदम. 1600 सांगितलं तर 1600 पाहिजे, जे काय असेल ते एकदम ऍक्युरेट पाहिजे. द गेज शुड बी करेक्ट अँड युनिफॉर्म.
तिथे काय म्हटलंय मग गेज जे आहे ते करेक्ट पाहिजे आणि युनिफॉर्म पाहिजे. द गेज शुड बी इन अ प्रॉपर लेवल. प्रॉपर लेवलमध्ये पाहिजे. नाही तर एक रूळ वरती एक खाली राहिला तरी जेव्हा त्याच्यावरनं ट्रेन पास होणार तर एक जे चाक आहे ते थोडं वरच्या लेवलला राहील, एक खालच्या लेवलला राहील. आपण बऱ्याच वेळेस जुने काही ऐकलेल्या न्यूज आहे बघा, ॲक्सिडेंट होता. तेव्हा ते ट्रेन जी ती रुळावरनं घसरली असं ऐकतो आपण. तर ते त्याचं डबा घसरला. हे कशामुळे होतं? तर हेच काही त्याच्यात जर युनिफॉर्मिटी नसेल, काही प्रॉब्लेम आला असेल ॲटमॉस्फिअरमुळे किंवा प्रॉपर मेंटेनन्स झाला नसेल तर त्याच्यामुळे ते होऊ शकतं. The gauge should be in proper level. In a straight track, two rails must be at the same level. ओके, म्हणजे हे जे दोन रेल आहे ते सेम लेवलला पाहिजे. इथे जर बघितलं यांचा टॉप जो आहे, हे जे दोन रो यांचा टॉप एक्झॅक्ट सेम लेवलला यायला पाहिजे, बॉटम पण एक्झॅक्ट सेमला पाहिजे. द अलाइनमेंट शुड बी करेक्ट. दॅट इज इट शुड बी फ्री फ्रॉम किंग्स और इरेग्युलरिटीज. म्हणजे हा जो काही अलाइनमेंट म्हणजे काय झाला, जो वे रस्ता, ओके, सेंटर लाईन ऑफ अ ट्रॅक. म्हणजे आता इथं जर बघितलं हा ट्रॅक जो याची जी लाईन आहे ती एकदम स्ट्रेट पाहिजे, म्हणजे प्रॉपर वे मध्ये पाहिजे. आता काही ठिकाणी वळण असेल तर थोडंफार वळण, नाही तर एकदम रेल्वे अशी चालली मध्येच एकदम रस्त्याला जसं 90 डिग्री मध्ये टर्न राहतो किंवा यू टर्न राहतो तसं आपण रेल्वेला करू नाही शकत. म्हणजे इथली जी अलाइनमेंट आहे ती कशी सांगितली आपल्याला, करेक्ट पाहिजे. ओके, दॅट शुड बी फ्री फ्रॉम किंग्स और इरेग्युलरिटीज. म्हणजे तिथे किंक नको, असे जर्क वगैरे नको, वळण नको एकदम अचानक. द ग्रेडियंट शुड बी युनिफॉर्म अँड एनी चेंज ऑफ ग्रेडियंट शुड बी फॉलो बाय अ स्मूथ कर्व. ओके, मग जे काही ग्रेडियंट राहणार आहे तो कसा पाहिजे तिथे सांगितलंय आपल्याला, युनिफॉर्म पाहिजे. म्हणजे ग्रेडियंट म्हणजेच काय, चढ उतार जो राहतो मध्येच असं एकदम चढ नको, मध्येच उतार नको, प्रॉपर एक लेवल मध्ये पाहिजे ते. द ट्रॅक शुड बी रेझिलेंट. दॅट इज देअर मस्ट बी अ सर्टन अमाउंट ऑफ इलेक्ट्रिसिटी इन द ट्रॅक. मग ट्रॅक मध्ये थोडीफार इलेक्ट्रिसिटी पाहिजे तिथे, म्हणजे ज्याच्याने तो स्पीड जो आहे तो मेंटेन राहील त्याचा. द ट्रॅक शुड हॅव इनफ लॅटरल स्ट्रेंथ सो दॅट द अलाइनमेंट इज मेंटेन. त्याची स्ट्रेंथ जास्त पाहिजे म्हणजे त्याची अलाइनमेंट जी ती मेंटेन राहणार. नाही तर मग वरतून जोरात ट्रेन पास होते आणि त्या लोडने सगळा रूळ जो आहे तो बाजूला इकडे तिकडे हलून जाईल. तसं नको व्हायला. म्हणजे त्याची स्ट्रेंथ जी ती प्रॉपर पाहिजे. The radii and super elevation on curves should be properly designed and maintained. ओके, जो काही रेडियस असेल, सुपर इलेव्हेशन असेल, तर सुपर इलेव्हेशन म्हणजे काय राहतं आपण बघतो जेव्हा असा चढ वगैरे किंवा घाट राहतो. एखादा चढ राहिला तर तिथे काय राहतं किंवा घाटाच्या तिथं असा रस्ता जो आहे तो असा तिरपा तिरपा होत चाललेला राहतो. ओके, मग तो जो काही राहतो तिथे काय राहतं, एक साईड जी त्याची खाली दाबलेली राहते आणि एक वरच्या साईडला राहते. मग असा जो काही पार्ट राहतो त्याला आपण सुपर इलेव्हेशन म्हणतो. मग द रेडियस अँड सुपर इलेव्हेशन ऑन कर्व्स, म्हणजे वळणाच्या ठिकाणी तो जो काही सुपर इलेव्हेशन, तुम्ही जर रस्त्याचं वळण बघितलं असेल तर तो रस्ता असा तिरपा होऊन जातो. म्हणजे एका साईडला थोडा चढ राहतो, एक साईड असा तिरपा राहतो. मग ते जे काही प्रोव्हाइड केलं राहतं त्याला आपण सुपर इलेव्हेशन म्हणतो. हे कशासाठी करतो आपण, जेव्हा असं वळण वगैरे राहतं तिथं काय राहतं, त्या गाडीचा सेंट्रिफ्युगल फोर्स जो आहे तो काउंटर बॅलन्स व्हायला पाहिजे. म्हणजे तिथं तसं सुपर इलेव्हेशन नसतं दिलं, इकडे पण जाड वर हाईट जास्त आहे आणि इकडे पण हाईट जास्त आहे, तर ती गाडी अशी स्लिप झाली असती. मग ती प्रॉपर पोझिशनला मेंटेन राहण्यासाठी ते केलं जातं. ड्रेनेज सिस्टम शुड बी प्रेफर्ड. म्हणजे जे काही ट्रॅक्स राहणार आहे त्याच्या आजूबाजूला ड्रेनेज पाहिजे. आपण याच्या आधीच क्रॉस ड्रेनेज म्हणून एक टॉपिक बघितला होता. जर ड्रेनेज नसलं तर काय होतं, ते जे काही पाणी येते त्या रुळांमध्ये एंटर करणार. मग तिथला जो बेस आहे तो काय करणार, तो वीक करून टाकणार आणि त्याची स्ट्रेंथ जी आहे ती कमी होऊ शकते. मग तसं होऊ नये म्हणून आपण काय करतो, प्रॉपर ड्रेनेज सिस्टम जी ती तिथे प्रिफर करायला पाहिजे. Joints including points and crossing, which are regarded to be weakest points of railway track, should be properly designed and maintained. म्हणजे काही क्रॉसिंगचे पॉइंट्स असतील, ओके, ते प्रॉपरली डिझाइन अँड मेंटेन पाहिजे. इफ देर इज ट्रबल फ्रॉम द क्रिप, द प्रिकॉशन शुड बी टेकन टू प्रिव्हेंट इट. जर समजा तिथे काही क्रिपमुळे ट्रबल येत असेल, क्रिप म्हणजे काय राहतं, आता समजा आपण बघतो की एखाद्या गोष्टीवर असा कंटिन्युअसली वर्षानुवर्ष एखादा लोड येतोय, तर त्या लोडमुळे त्या गोष्टीवर जो काही इफेक्ट होतो त्याला आपण क्रिप म्हणतो. तर समजा आता एखादं आपलं खुर्ची, ओके, त्या खुर्चीवर किंवा टेबलवर तुम्ही काय केलं, पुस्तकं ठेवली. आता 10 पुस्तकं तुम्ही तिथे ठेवले तर त्या टेबलला काहीच होत नाही. पण आपण वर्षानुवर्ष ते पुस्तकं तसेच राहू दिले, तर त्याच्याने काय होतं, नॉर्मल जे त्या टेबलच्या याच्यात काय होतं, व्हेरिएशन क्रिएट होतं. तसंच ॲक्चुअलमध्ये पण राहतं. जेव्हा एखाद्या गोष्टीवर आपण कंटिन्युअसली एक स्टॅटिक लोड, स्टॅटिक म्हणजे काय, जागेवरनं न हलणारा कॉन्स्टंट तोच लोड तिथे कायम राहणार. अशा लोडमुळे पण काय होतं, वर्षानुवर्ष तिथे ठेवल्यामुळे त्याच्यावर इफेक्ट होत जातो आणि त्याच्यानंतर ते जे आहे ते ब्रेक वगैरे होऊ शकतं किंवा त्याचं स्ट्रेंथ कमी होऊ शकते. मग अशा टाईपचा जो काही डिफेक्ट राहतो त्याला आपण क्रिप म्हणतो. ओके.
देअर शुड बी ॲडिक्वेट प्रोव्हिजन फॉर इझी रिन्युअल्स अँड रिप्लेसमेंट. एक ॲडिक्वेट प्रोव्हिजन करायला पाहिजे तिथे काही रिन्युअल अँड रिप्लेसमेंट करायचे असेल तर. ओके. नेक्स्ट बघतो आपण कंपोनंट पार्ट्स ऑफ रेल्वे ट्रॅक. आता रेल्वे ट्रॅकचे कंपोनंट पार्ट्स कोणकोणते राहतात? द फॉलोइंग आर द कंपोनंट पार्ट्स ऑफ अ परमनंट वे और अ रेल्वे ट्रॅक. फर्स्ट वन इज फॉर्मेशन और सबग्रेड. मग आपण डायग्राम बघणार आहे त्याच्यात बघू आपण सगळे ते. बलास्ट, स्लीपर्स, रेल्स, फिक्चर्स अँड फास्टनिंग. आता इथे डायग्राम मध्ये बघतो बघा आपण. हा सगळ्यात खालचा पार्ट जो त्याला काय म्हटलंय? फॉर्मेशन और सबग्रेड. ओके. फॉर्मेशन और सबग्रेड म्हणजे काय? आपण ज्या पर्टिक्युलर मेंबरवर, आता समजा जमीन असेल तर आपण ती जमीन कसे पहिले बघून घेतो, थोडा स्ट्रेटा कसा आहे, हार्ड आहे का काय. एकदम सॉफ्ट मुरुम असेल त्याच्यावर रूल टाकला आपण, म्हणजे सॉफ्ट सॉइल आहे, माती एकदम काळी माती, त्याच्यावर आपण रूल बांधायचं म्हटलं तर नंतर जसा जसा लोड येईल तसा तो रूल खाली सेट होऊन जाईल. म्हणून आधी खाली काय केलं जातं? एक सबग्रेड तयार केला जाणार, ज्याचा लेअर डोनेस्टिक स्लोप मध्ये हा तिथे तयार केला गेलाय आणि ज्याच्याने त्याच्यावर लोड आल्यावर पण ते खाली दाबलं जाणार नाही याची काळजी घेतली जाते. मग हा जो काही सगळ्यात बॉटमचा पार्ट आहे त्याला फॉर्मेशन और सबग्रेड म्हणतो आपण. त्याच्यानंतर इथे काय केलंय? इन्क्लाइन पार्ट मध्ये सब बलास्ट और मुरुम, इथे थोडा मुरुम प्रोव्हाइड केलाय आपण. नेक्स्ट इथं वरती बलास्ट म्हणजे खडी टाकतो. त्याच्यानंतर हे स्लीपर राहतात आणि मग हे रेल्स झाले आणि हे मधलं जे डिस्टन्स आहे त्याला काय म्हणतो आपण? गेज म्हणतो. आता हे रूल जे यांना थोडंफार नॉर्मल जे इन्क्लाइन पार्ट प्रोव्हाइड केला बघा, 1:10 to 1:20च्या स्लोप मध्ये ते प्रोव्हाइड केलेले जातात. आणि इथे हे जे काही मेंबर आहे ज्याच्याने ते आपण फिक्चर्स अँड फास्टनिंग म्हणतो बघा, ते फिट करून ठेवतो, तर त्याला स्पाइक नाव दिलंय, डॉग स्पाइक म्हणून. ओके. हीच डायग्राम आपण इथं परमनंट वेच्या याच्यात बघू बघा. आता आपल्याला याच्यात काय दिसतंय? फॉर्मेशन जो आहे तो दिसत नाही, पण ही खडीच्या खाली जो काही लेअर राहणार आहे सरफेस त्याला आपण फॉर्मेशन और सबग्रेड म्हणतो. त्याच्यानंतर वरती इथं दाखवलंय बघा आपल्याला खडीच्या खाली काय? फॉर्मेशन. त्याच्यानंतर ही खडी म्हणजे काय झालं? बलास्ट झालं. त्याच्यावरती काय? स्लीपर आणि हे रेल्स. आणि इथे हे जे काही मेंबर्स आहे ज्याच्याने रूल आपण पॅक केलाय तर ते फिक्चर्स अँड फास्टनिंग राहतात. मग त्याच्यातच त्या एकाला काय नाव दिलं आपण? डॉग स्पाइक. ओके. आता नेक्स्ट टॉपिक राहतो आपला रेल गेजेस. आता आपण गेज म्हणून बऱ्याच ठिकाणी ऐकतो की गेज काय राहतं, ब्रॉड गेज, मीटर गेज असे नावं पण ऐकले. मग त्याची ऍक्च्युअल डेफिनेशन वगैरे जे ते आपण इथे बघू आता. गेज द क्लिअर हॉरिझॉन्टल डिस्टन्स बिटवीन द इनर फेसेस ऑफ द टू रेल्स फॉर्मिंग अ ट्रॅक इज नोन एज रेल गेज. ओके. म्हणजे दोन रूळ आहे, तर दोन रूळ मधलं जे एक्झॅक्ट हॉरिझॉन्टल डिस्टन्स आहे मधलं मधलं त्याला आपण काय म्हणतो? मग गेज म्हणणार. ओके. ज्याच्याने काय तयार होते? तिथे ट्रॅक तयार होतो. मग असा पर्टिक्युलर जो काय राहील तो काय झाला? रेल गेज. द डिस्टन्स बिटवीन द इनर फेस ऑफ अ पेअर ऑफ व्हील्स इज कॉल्ड द व्हील गेज. ओके. जर चाकांमधले डिस्टन्स असेल, आपल्याला ते व्हील गेजची कन्सेप्ट जास्त कुठे लागत नाही, आपल्याला गेज जे आहे तेच लागणार. तर गेज हे आपल्याला एक्झामला पण विचारलं जातं. तर गेज म्हणजे काय झालं? द क्लिअर हॉरिझॉन्टल डिस्टन्स बिटवीन टू रेल्स. ओके. म्हणजे इथे आता हे डायग्राम मध्ये पण दाखवलं बघा, हे दोन रूळ आहे. या रूलच्या मधलं एक्झॅक्ट हॉरिझॉन्टल डिस्टन्स जे काही राहणार आहे इनर मधलं त्याला आपण काय म्हणतो? गेज म्हणतो. ओके. द डिफरंट गेजेस इन इंडिया आर ऑफ द फॉलोइंग थ्री टाइप्स. आता प्रत्येक ठिकाणी आपण हे मधलं जे डिस्टन्स आहे ते सेम ठेवलं असं नाही. अकॉर्डिंग टू लोकेशन, अकॉर्डिंग टू यूज आपण ती साईज कमी जास्त करतो. ते कमी केलं म्हणजे काय होणार? गेज जेवढं कमी तेवढं डब्याची साईज पण कमी, म्हणजे वरती जो रेल्वे चालणार आहे त्या रेल्वेत जे डबे राहतात त्यांची साईज पण कमी राहते. मग आणि साईज कमी म्हणजे तेवढं इकॉनॉमी अचीव्ह होते. मग आपण जिथं जशी रिक्वायरमेंट आहे त्यानुसार गेज जे आहे ते प्रोव्हाइड करतो. द डिफरंट गेजेस इन इंडिया आर ऑफ फॉलोइंग थ्री टाइप्स. फर्स्ट वन इज ब्रॉड गेज. मग याची साईज दिली आहे 1676 mm. ओके. त्याच्यानंतर दुसरं काय दिलंय आपल्याला? डिफरंट गेजेस इन इंडिया आर ऑफ द फॉलोइंग थ्री टाइप्स. फर्स्ट वन इज ब्रॉड गेज. साईज काय दिली त्याची आपल्याला? 1676 mm. सेकंड वन इज मीटर गेज 1000 mm. त्याची साईज दिली म्हणजे इनर टू इनर डिस्टन्स जे ते किती राहणार आहे? हॉरिझॉन्टल डिस्टन्स 1000 mm. नॅरो गेज दिलाय त्याची साईज काय आहे? 762 mm और 610 mm. म्हणजे काही ठिकाणी 762 mm यूज केली जाते, काही ठिकाणी 610 mm यूज केली जाते. ओके. आता इथे आपण खाली डायग्राम बघतोय त्याची, आपल्याला गेज दिसतंय, रेले, स्लीपर आणि बलास्ट. आपण हे सगळ्या ठिकाणी बघितलंच आता वरती पण. तर ब्रॉड गेज काय राहतं ते बघू आपण. द क्लिअर हॉरिझॉन्टल डिस्टन्स बिटवीन द इनर फेसेस ऑफ टू पॅरलल रेल्स फॉर्मिंग अ ट्रॅक इज 1676 mm. म्हणजे ज्या वेळेस हे इनर डिस्टन्स जे गेजचं ते 1676 mm जे ते असणार आहे त्या केसमध्ये त्याला आपण ब्रॉड गेज म्हणणार. द गेज इज कॉल्ड एज ब्रॉड गेज. This gauge is called as standard gauge of India and it is the broadest gauge of the world.
ओके. आणि मग ब्रॉड साईज आहे सगळीकडे वर्ल्ड मध्ये सगळ्यात जास्त साईज जी गेजची ती हीच राहणार आहे. सुटेबिलिटी काय आहे? ब्रॉड गेज इज सुटेबल अंडर द फॉलोइंग कंडिशन्स वेन सफिशियंट फंड्स आर अवेलेबल फॉर द रेल्वे प्रोजेक्ट. म्हणजे जेव्हा फंड जास्त अवेलेबल आहे, आता तुम्हाला सांगितलं होतं की साईज कमी राहिली गेजची तर इकॉनॉमी यायची होते कारण की रेल्वेच्या डब्याची साईज कमी होणार. मग आता इथं आपण हे कधी प्रोव्हाइड करणार ब्रॉड गेज? जेव्हा आपल्याला तिथं मुबलक जे फंड अवेलेबल असेल त्या केसमध्ये आपण काय करणार मग तिथे ब्रॉड गेज यूज करणार. व्हेन द प्रॉस्पेक्ट्स ऑफ रेव्हेन्यू आर व्हेरी ब्राईट, जेव्हा रेव्हेन्यू पण जास्त भेटणार आहे आपल्याला त्या केसमध्ये आपण काय करतो ब्रॉड गेज यूज करतो. नेक्स्ट राहतं मीटर गेज. व्हेन द क्लिअर हॉरिझॉन्टल डिस्टन्स between the inner faces of two parallel rails forming a track is 1000 mm, the gauge is known as meter gauge. Okay. म्हणजे जेव्हा काय होते क्लिअर हॉरिझॉन्टल डिस्टन्स बिटवीन टू इनर फेसेस ऑफ पॅरलल रेल्स त्या केसमध्ये त्यांचं डिस्टन्स जे ते 1000 म्हणजे इन शॉर्ट जेव्हा 1000 mm इनर डिस्टन्स राहणार आहे दोन रेल मधलं तेव्हा त्याला आपण मीटर गेज म्हणणार. सुटेबिलिटी कधी राहणार याची? when the funds available for the railway project are inadequate, जेव्हा जो काही फंड अवेलेबल आहे तो इनएडिक्वेट आहे. when the prospects of revenue are not very bright, पैसे जास्त तिथून काही रेव्हेन्यू जनरेट होईल याची शक्यता कमी असेल. आता एखादा मेन रूट आहे जिथून भरपूर लोक रोज ट्रॅव्हलिंग करताय मग त्या केसमध्ये रेल्वेचे पैसे जे ते वसूल होतात. मग अशा ठिकाणी ब्रॉड गेज यूज करायला काही नाही. पण जिकडे ट्रॅफिक कमी आहे लोकांचं रेल्वे वापरण्याचं प्रमाण कमी आहे अशा ठिकाणी आपण ते मीटर गेज वगैरे प्रोव्हाइड करणार. मग आता याचं कंपॅरिझन बघू आपण तिघं जे आहेत कंपॅरिझन बिटवीन मीटर गेज ब्रॉड गेज अँड नॅरो गेज. आता फर्स्ट बघू आपण ब्रॉड गेज. सगळ्यात पहिले तर त्यांची विड्थ वेगवेगळी सगळ्यांची ब्रॉड गेज मीटर गेज अँड नॅरो गेज. विड्थ काय ब्रॉड गेजची 1676 mm, इथं काय दिली 1000 mm आणि याची जी विड्थ आहे ती काय राहते 762 mm अँड 610 mm. सुटेबिलिटी बघू आता ब्रॉड गेजची. when sufficient funds are available for the railway project, जेव्हा एक सफिशियंट फंड अवेलेबल असेल तेव्हा आपण ब्रॉड गेज यूज करतो. दुसरा पॉईंट काय आहे? when the prospects of revenue are very bright, जेव्हा रेव्हेन्यू तिथून जास्त जनरेट व्हायचे चान्सेस राहतात. नेक्स्ट राहतं मीटर गेज. when the funds available for the railway project are inadequate, जेव्हा रेल्वे प्रोजेक्ट साठी इनएडिक्वेट प्रॉपर पैसा अवेलेबल नसेल. आपण बघतो ना दरवर्षी बजेट सँक्शन केले जातात मग त्या बजेटमध्ये जर रेल्वेसाठी प्रॉपर काही सँक्शनिंग झाली असेल अमाऊंटची स्पेशल असं काही मेन्शन केलं असेल तर त्या केसमध्ये मग आपण मीटर गेज यूज करू शकतो. म्हणजे कमी फंड असेल तर. व्हेन द प्रॉस्पेक्ट्स ऑफ रेव्हेन्यू आर नॉट व्हेरी ब्राईट, जेव्हा त्या पर्टिक्युलर रूट मधून रेव्हेन्यू जनरेट व्हायचे चान्सेस जे ते कमी राहतात. नेक्स्ट आहे नॅरो गेजची सुटेबिलिटी. व्हेन द कन्स्ट्रक्शन ऑफ ॲज अ ट्रॅक with wider gauge prohibited due to the provision of sharp curves, steep gradient, narrow bridge and tunnel. म्हणजे समजा असं होतंय की एखादा एकदम छोटा ब्रिज आहे एखादी टनेल आहे. आता डोंगर आहे डोंगरामधून आपण टनेल कन्स्ट्रक्ट केली तर टनेल कन्स्ट्रक्ट केल्यावर तिथला मधला रस्ता जो आहे तो आपल्याला जागा जी ती कमी अवेलेबल होती टनेल करण्यासाठी. किंवा एखादी रिव्हर आहे म्हणजे अशा केसमध्ये जर कर्व असेल एकदम अचानक मग जिथं जिथं आपल्याला असे काही प्रॉब्लेम्स असतील त्या केसमध्ये मग आपण रुळांची साईज जी ती कमी ठेवली नॅरो गेज ठेवला म्हणजे ते आपल्याला तिथून इझिली ते कन्स्ट्रक्शनला पॉसिबल होतं. व्हेन द प्रॉस्पेक्ट्स ऑफ रेव्हेन्यू आर नॉट सो ब्राईट, याच्यात काय ब्राईट म्हणजे इथं पण रेव्हेन्यू जो आहे तो जनरेट व्हायचे चान्सेस जे ते कमी राहतात. ओके. आता याच्यानंतर आपण आजच्या लेक्चरचा लास्ट टॉपिक बघू फॅक्टर्स अफेक्टिंग सिलेक्शन ऑफ गेज. आता गेज सिलेक्ट करत असताना कोणकोणते फॅक्टर्स त्याच्यावर अफेक्ट करतील? फर्स्ट वन इज द फॉलोइंग फॅक्टर्स गव्हर्न द चॉईस फॉर द सिलेक्शन ऑफ गेज. First one is cost of construction. There is little increase in the initial cost if we select a wider gauge, say broad gauge. This is due to the following reasons. म्हणजे कमी जे इनिशियल कॉस्ट जी ती ब्रॉड गेजची काय राहते कमी राहते. थोडंफार जे ते म्हणजे थोडी वाढणार आहे पण बाकीच्यांपेक्षा एवढा काही फरक नाही पडणार. लिटल इन्क्रीज इन इनिशियल कॉस्ट म्हटलंय. समजा मीटर गेज आणि ब्रॉड गेजच्या इनिशियल कॉस्ट मध्ये एवढा पण फरक नाही राहणार. ब्रॉड गेजची जी इनिशियल कॉस्ट आहे ती थोडी जास्त राहणार आहे. द कॉस्ट ऑफ अर्थवर्क बलास स्लीपर्स रेल्स एक्सेट्रा will increase with increase in gauge weight, थोडीफार जास्त राहील. त्याचे कारण काय मग तर माती जास्त लागू शकते अर्थवर्क बलास म्हणजे खडी जास्त लागणार स्लीपर जास्त लागणार त्याची लेंथ वाढून जाईल ना रूळ जास्त लागतील. मग याच्याने काय होतं ते वाढत जातं. देर इज लिटल इन्क्रीज इन द ॲक्विजिशन ऑफ लँड फॉर परमनंट ट्रॅक विथ इन्क्रीज इन गेज. मग गेज लेंथ वाढल्यावर पण काय कॉस्ट ऑफ कन्स्ट्रक्शन वर पण सिलेक्शन ऑफ गेज डिपेंड आहे बघा.
आपल्याला किती पैसा अवेलेबल आहे, जागा किती अवेलेबल आहे, त्यानुसार आपण ठरवणार की आपल्याला तिथं कोणता गेज यूज करायचा आहे. कारण की त्यांनी काय सांगितलंय की ब्रॉड गेज जर यूज करायचं असेल तर बऱ्याच वेळेस काय होतं, मातीची क्वांटिटी म्हणजे अर्थवर्क वाढतं, बलास्ट वाढणार, स्लिपर्स वाढणार. ओके. जर लँड ॲक्विजिशन करायचं असेल तर समजा एखाद्याची शेती तिथून रूळ जातोय आणि आपल्याला मग जेवढा कमीत कमी एरिया तिथून घेता येईल तेवढा आपण प्रयत्न करू. कारण की परत ते शेतकऱ्यांनी तो एरिया द्यायला पाहिजे. त्याच्यानंतर त्यांना पण मोबदला द्यायचा राहतो गव्हर्नमेंटला. द कॉस्ट ऑफ रोलिंग स्टॉक इज इंडिपेंडंट ऑफ द गेज यूज फॉर द सेम व्हॉल्यूम ऑफ ट्रॅफिक. नेक्स्ट राहतो व्हॉल्यूम अँड नेचर ऑफ ट्रॅफिक. आता व्हॉल्यूमवर कसं डिपेंड करेल सिलेक्शन. इट इज एव्हिडंट विथ ग्रेटर ट्रॅफिक व्हॉल्यूम अँड ग्रेटर लोड कॅरिंग कॅपॅसिटी द ट्रेन शुड बी रन बाय बेटर ट्रॅक्शन टेक्निक और बाय बेटर लोकोमोटिव्ह. म्हणजे जेवढी जास्त ट्रॅफिक त्यानुसार मग आपण काय करणार, तिथे जे येते गेज वगैरे जिथं जास्त ट्रॅफिक राहणार मोठ्या रेल्वे आपण तिथे यूज करायचा प्रयत्न करू. डेव्हलपमेंट ऑफ द एरिया. नॅरो गेज कॅन बी यूज टू डेव्हलप द thinly populated areas by joining the poor developed areas with developed or urban areas. म्हणजे आता समजा एखादा एरिया जो तो प्रॉपर डेव्हलप नाही, हिली एरिया असेल, अर्बन एरिया असेल, तर त्या केसमध्ये आपण काय करतो, मग तिथे नॅरो गेज प्रोव्हाइड करणार. फिजिकल फीचर्स ऑफ द कंट्री. यूज ऑफ नॅरो गेज इज वॉरंटेड इन हिली रिजन्स where broad and meter gauge are not possible due to steep gradients and sharp. म्हणजे तर फोर्थ पॉइंट काय, फिजिकल फीचर. म्हणजे अवेलेबल कसं आहे, आता कंट्रीत आपल्या त्या प्रदेशात जर डोंगर आहे जास्त, एकदम कमी एरिया अवेलेबल आहे, मग त्या केसमध्ये आपण ब्रॉड गेज कशाला यूज करणार, मग आपण काय करणार तिथे नॅरो गेज यूज करू. म्हणजे फिजिकल फीचर पण त्याच्यात इम्पॉर्टंट फॅक्टर आहे. नेक्स्ट राहतं स्पीड ऑफ मुवमेंट. द स्पीड ऑफ ट्रेन इज ऑलमोस्ट प्रोपोर्शन टू द गेज. Speed is the function of diameter of wheel, which in turn is limited by the gauge. The wheel diameter is generally 0.75 times that of gauge. Okay. आता इथे व्हील डायमीटर वगैरे त्याच्यावर काय राहणार आहे, त्यानुसार त्याची स्पीड काय मुवमेंटचा याच्यावर पण आपण काय करतो, गेजचे जे टाईप आहे ते ठरवत राहतो. आणि अशा केसमध्ये आपण जनरली ब्रॉड गेज जो आहे तो काय करतो, प्रेफर करतो. ओके. आपण आता इथे स्टॉप करू.